हर हर महादेव. हे जे लोकांचं एकच हेतू आहे, छत्रपती शिवाजी महाराजा पदस्पर्शाने जे जे आमच्या गोव्याला कार्य झालेलं आहे त्या या युवा संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्याला समजून द्यावं म्हणून ही पदयात्रा चालू आहे. आणि ही अशीच त्यांचं कार्य रोजच्या वर्षी ते गोव्याच्या वेगवेगळ्या भागाला करतायत. यावर्षी त्यांच्यानी गोव्याला आमच्या बिचोलीहून सप्तकडश जायचं ठरवलेलं आहे. ह्या त्यांच्या कल्पनेला मी खरंच त्यांना मी अभिनंदन करतो. ही अशी एक कल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना जर खरी जर काय आदरांजली द्यायची असेल तर अशा त्यांच्या कामाचा युवापर्यंत कसं काम हे पोचणार ह्याचा उल्लेख आहे. आजच्या महाराष्ट्र आणि गोवा या भागातील सर्व शिवप्रेमिकांचं मी इथं स्वागत करू इच्छितो. आजची ही रॅली आज इथं करण्याचा हेतू छत्रपती शिवाजी महाराजांनं केलेलं कार्य आणि आमच्या गोव्यासाठी खास करून त्यांची आठवण आमच्या प्रत्येकाच्या जनमानसात असावी हा हेतू घेऊन आज ही रॅली ह्याचं आयोजन केलेलं आहे. या रॅली नमस्कार. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान
जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला प्रमाण म्हणून काम पूर्ण महाराष्ट्रभर काम करते, त्या माध्यमातून आम्ही दरवर्षी मोहीम काढतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या विचारांच्या माध्यमातून मराठा समाजातले जे मावळे आहेत, जे महाराष्ट्राच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणचं दर्शन घेणं, तिथला इतिहास समजून घेणं, अशा पद्धतीचा एक विषय आम्ही करतो. ह्या वर्षीची जी मोहीम आहे ती श्री सप्तकोटेश्वर मोहीम गोमंतक अशा पद्धतीची आम्ही काढलेली आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातनं जवळपास हजारोच्या संख्येनं तरुण सगळे उपस्थित आहेत. महाराज इथं जे सप्तकोटेश्वराचं मंदिर आहे त्या मंदिराचा जो प्राचीन इतिहास आहे तो समजून घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातनं आलेलो आहोत आणि त्या मंदिराचं दर्शन घेऊन, त्या महादेवाचं दर्शन घेऊन आमचं कामाच्या संदर्भातला आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत.